जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर यांचा वाढदिवस सप्तसागर कार्यालय इथं शिवसेना कार्यालयाच्या ठिकाणी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला। यावेळी शिवसेना, भाजप पक्ष, रोटरी क्लब, खर्डेकर महाविद्यालय प्राचार्य, प्राध्यापक यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।